उज्ज्वल भवितव्य आपल्या मुलामुलींचं सर्वाधिक योगदान नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूलचं होय। आदर्श एज्युकेशन सोसायटीचं नॅशनल इंग्लिश मीडियम स्कूल नडगिवे उच्च शिक्षित अनुभवी स्टाफ 10वीचा 100% रिझल्ट, डिजिटल शिक्षण प्रणाली, सुसज्ज लायब्ररी आणि लॅबोरेटरी, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, कला क्रीडा सांस्कृतिक क्षेत्रासाठी प्रोत्साहन आणि व्यक्तिमत्व विकास यासह अनेक सुविधा। प्री प्रायमरी ते 10वी आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा। देवगड जामसंडे नगरपंचायत इथं देवगड तालुका सकल पाटीदार समाजातील महिला मंडळाच्या वतीनं देवगड जामसंडे नगरपंचायत कर्मचाऱ्यांसोबत रक्षाबंधन करण्यात आलं आहे। पाहूयात। देवगड पाटीदार समाजाच्या वतीने रक्षाबंधन कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं। येथील कर्मचाऱ्यांना राख्या बांधून या ठिकाणी महिलांनी रक्षाबंधन साजरं केलं। त्यांना विचारूया आपण कशा प्रकारे या ठिकाणी आपण रक्षाबंधनाचा कार्यक्रम केलात। मी तन्वी योगेश चांदोसकर, नगरसेविका देवगड जामसंडे। खरं तर या देवगड पाटीदार समाज मंडळाच्या ह्या सगळ्या भगिनी आलेल्या आहेत इथे। एक 2 दिवसापूर्वी त्यांनी सांगितलं की आम्हाला नगरपंचायतला एक छोटासा कार्यक्रम करायचा आहे, तो म्हणजे रक्षाबंधन। आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये रक्षाबंधन म्हणजे की भावाने बहिणीचं रक्षण करणं, आणि त्यांच्या कल्पनेतून ही खूप एक चांगलं सुचलेलं की आपले जे सगळे कर्मचारी बंधू आहेत, सफाई कामगार आहेत, सगळा स्टाफ आहेत, हे पूर्ण देवगड जामसंडेचं रक्षण करतात। ॲक्च्युली त्यांच्यामुळेच ही देवगड जामसंडे नगरपंचायत चालू आहे, सगळा कारभार चालू आहे। तर अशा भावांना राखी बांधून त्यांचा आनंद द्विगुणित करून त्यांच्याकडनं आपण आशीर्वाद घेऊया, आपण त्यांना आशीर्वाद घेऊया, अशा एक चांगल्या प्रकारे माणुसकीचा कार्यक्रम आज ह्या सगळ्या महिला मंडळांनी इथे केलेला आहे। आणि खरंच मला खूप असं कौतुक वाटतं, कारण का ह्या रोजच्या बघण्यातल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत या, आणि विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमांमध्ये नेहमीच सहभागी असतात, आणि आज एक पाऊल पुढे जाऊन त्यांनी माणुसकीचा एक कार्यक्रम केला आणि आपला सगळा वेळ काढून सगळ्या अगदी खूप छान आनंदाने इथे आल्या। आणि सगळे कर्मचारी पण आपल्या वेळ ॲडजस्ट करून अमोल सवाने त्यांना सगळ्यांना कामाचं वेळ म्हणजे काम सोडून कोणी इथे आलेलं नाही आहे, तर सगळं नियोजन करून हे सगळे बंधू आपले इथे आलेले आहेत। आणि एक चांगला खेळीमेळीचा एक रक्षाबंधनचा कार्यक्रम आज इथे संपन्न झालेला आहे। मी खरंच तुमच्या सर्वांचे खूप खूप आभार मानते, आमच्या सगळ्या स्टाफ तर्फे, की तुम्ही हा एक आगळा वेगळा आनंद ह्या सगळ्या बंधूंना आज दिलेला आहे। थँक्यू सो मच। आज आमच्या सर्व भगिनी महिला भगिनी आहेत, त्यांनी आम्हाला राखी बांधली। सर्व बहिणी ज्या आमच्या सफाई कर्मचारी आहेत, त्या सफाई कर्मचाऱ्यांना आमच्या राखी बांधून आमचा म्हणजे आम्हाला आतापर्यंत वाटत होतं की आम्हाला या समाजामध्ये कुठे किंमत पण देत नाही, पण आज आमच्या या महिला बंधूंनी आम्हाला राखी बांधून आम्हाला जो सन्मान दिला, जो आमचा या ठिकाणी त्यांनी राखी बांधून जो मान वाढवला, त्याबद्दल आम्ही सर्व सफाई कर्मचाऱ्यांचं मनापासून धन्यवाद करतो। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा,
कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईनचं YouTube चॅनल.